आंदोलन हे लोकशाहीचा एक भाग आहे. आंदोलन चिरडणाऱ्यांचा मी निश्चय व्यक्त करतो, असे वक्तव्य भाजपाचा मित्र पक्ष असणाऱ्या रिपाईचे सातारा जिल्हा अध्यक्ष अशोक गायकवाड यांनी केलेले आहे. पाहूया ही बातमी. आणि आंदोलन करणं हा लोकशाहीतलाच एक भाग आहे. आणि आंदोलन करणं हा लोकशाहीतलाच एक भाग आहे. तुम्ही चेंगरत असताना संविधानाचा विचार करावा. जे एन यूमधील विद्यार्थ्यांवर जो भ्याड हल्ला झाला त्याचा इथं मी जाहीर निषेध करेन. सातारा जिल्ह्यातल्या सर्व विचारवंतांनी, त्याचबरोबर सर्व प्रमुख समाजसेवकांनी आणि सर्वपक्षीय त्या काही प्रमुखांनी आज इथं आंदोलन केलेलं आहे. जे एन यूमध्ये विद्यार्थ्यांवर जो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. खरं तर हा बाबासाहेबांच्या संविधानाला लागलेलं गालबोट आहे. आपल्याला या देशामध्ये आंदोलन करणं हा खरं तर इथल्या प्रत्येक नागरिकाचा तो अधिकार आहे. आमच्यावर झालेल्या अन्यायाला जर आम्ही वाचा फोडण्यासाठी रस्त्यावर उतरलो नाही आणि रस्त्यावर उतरून आम्ही आमची मतं व्यक्त केली नाहीत तर लोकशाही चालणार नाही. आणि आंदोलन करणं हा लोकशाहीतलाच एक भाग आहे. जर तुम्हाला काही गोष्टी पटल्या नाहीत, काही गोष्टीचा त्रास झाला, काही गोष्टीमुळे तुमचं फंडामेंटल राईट्स धोक्यात आलं तर तुम्हाला रस्त्यावर उतरून ते मांडण्याचा संविधानानं पूर्णपणे अधिकार दिलेला आहे. आणि हा अधिकार दिलेला असतानासुद्धा विद्यार्थ्यांवर हल्ला होणं म्हणजेच विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारची दशा तयार करणं आणि येणारी पिढी एकदा पुन्हा दाबण्याचं काम करणं. जर उद्याची पिढी अशा पद्धतीनं घाबरली आणि प्रशासन व्यवस्थेनं जर आपली हुकूमशाही चालवली तर उद्या लोकशाही टिकणार का हा प्रश्न जर उभा राहिलेला आहे. आणि म्हणून बाबासाहेबांची जर लोकशाही या देशामध्ये टिकवायची असेल, मिळालेल्या अधिकाराचं संरक्षण करायचं असेल तर आंदोलन होत राहणार. मात्र सरकारनं ही आंदोलनं चेंगरत असताना संविधानाचा विचार करावा, लोकशाहीचा विचार करावा आणि या देशातल्या लोकांच्या मूलभूत अधिकाराचा विचार करावा. आणि हे अधिकार जर टिकली तर लोकशाही टिकेल आणि लोकशाही टिकली तर या देशाचं संविधान कार्यरत राहील. आणि जर सा संविधान कार्यरत राहिलं नाही तर हा देश मग एक फक्त नावारा लोकशाही राहील आणि हुकूमशाही जन्म घेईल. आणि म्हणून या हुकूमशाहीचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. मी पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जे एन यूमधील विद्यार्थ्यांवर जो भ्याड हल्ला झाला त्याचा इथं मी जाहीर निषेध करेन.